आजची ही पराठा रेसिपी फक्त बघू नका, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला एवढ्या आग्रहाने ही यासाठी सांगते आहे, कारण आजपर्यंत मी चाखलेल्या पराठ्यापैकी हा सर्वात चविष्ट पराठा आहे. फक्त चविष्टच नाही, तर हा एवढा लुसलुशीत आहे की जिभेवर ठेवताच अलगद विरघळून जातो. याची पारी अगदी पातळ बनते, त्याचबरोबर सारण भरपूर भरलेलं असतं. एकदा खाल्ल्यानंतर ना खातच राहावा एवढा हा चविष्ट पराठा आहे. त्यामुळे माझी आग्रहाची विनंती आहे की बघणाऱ्यांनी प्रत्येकाने एकदा तरी हा पराठा घरी बनवून खाऊन बघा. धाब्यावरचे पराठेसुद्धा तुम्हाला यापुढे फेल वाटेल. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला एक उकडलेला बटाटा लागणार आहे. बटाटा मी असा किसून घेते आहे. हा बटाटा मी पारीमध्ये घालण्यासाठी किसून घेतलेला आहे. कुठलाही पराठा बनवत असताना मी पारीमध्ये उकडलेला बटाटा नक्की घालते, त्यामुळे पराठ्याला चवही छान येते आणि पराठे अगदी मऊ लुसलुशीत बनतात. आणि गव्हाचं पीठ चाळून नक्की घ्यावं, त्यामुळे पारी जी आहे ना ती दिवसभर जरी राहिली ना तरीसुद्धा पराठे लुसलुशीतच राहतात, वातळ होत नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला बटाट्यामध्ये गव्हाचं पीठ मिसळून घ्यायचं आणि नंतर अगदी थोडं पाणी घालून मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं. खूप जास्त मऊसूद मळायचं नाही, आपल्याला जशी पोळी लाटायला लागतं ना तसंच मळून घ्यायचं. आता इथे मी डिझायनोचं ही एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल घालते आहे. यामुळे पराठ्यांना स्वादही छान येतो आणि पराठे एक्स्ट्रा हेल्दी बनतात. हे जे डिझायनोचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल मी घातलेलं आहे ना, यामध्ये 75% मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड असल्यामुळे हार्ट हेल्थसाठी आणि ओव्हरऑल हेल्थसाठी हे तेल खूप जास्त फायदेशीर आहे. यामध्ये पॉलिफेनॉलसारखे अँटीऑक्सिडंट्स आहे आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीजसुद्धा आहे. झिरो कोलेस्ट्रॉल आणि झिरो ट्रान्सफॅट असल्यामुळे हे तेल बाकी तेलापेक्षा खूप जास्त आरोग्यदायी आहे. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर डायरेक्टली ॲमेझॉनवरून ऑर्डर करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपल्याला या पराठ्याचं सारण बनवायचं आहे. तर सारण बनवण्यासाठी मी इथे पत्ताकोबी अशी चिरून घेतलेली आहे. आता इथे पत्ताकोबी किसून न घेता मी मिक्सरला फिरवते आहे. यामुळे मेहनत आणि वेळ दोनही वाचतो आणि पत्ताकोबी अगदी बारीक अशी वाटल्या जाते. पण पत्ताकोबी आपल्याला खूप पाणी सुटेपर्यंत वाटायची नाही आहे, अगदी लगदा करायचा नाही. फक्त आपल्याला अशी दाणेदार होईपर्यंतच फिरवून घ्यायची आहे. काही जाड तुकडे जर राहिले असतील ना तर ते काढून घ्यायचे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पत्ताकोबीला असं मीठ आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे. बघा काही जाड तुकडे असे दिसत आहे ना, ते आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहे. तर मीठ लावून मी पत्ताकोबी 10 ते 15 मिनिटासाठी सोडलेली होती. आता बघू शकता पत्ताकोबीला भरपूर पाणी सुटलेलं आहे. हे पाणी आपल्याला छान दाबून पिळून घ्यायचं आहे. पत्ताकोबी पूर्णपणे कोरडी व्हायला हवी, नाहीतर पत्ताकोबीचे जे पराठे असतात ना ते हमखास फुटतात. तर ही स्टेप करणं खूप महत्त्वाची आहे. बघू शकता अगदी कोरडी अशी पत्ताकोबी तयार झालेली आहे. आता हे सारण बनवण्यासाठी काय करायचं, जाड तळाची कढई वापरायची. तर मी इथे अगारोची ही स्टेनलेस स्टीलची कढई वापरते आहे, जी नॅचरली नॉनस्टिक आहे. आणि तेल मी इथे डिझायनोचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइलच वापरते आहे पराठे हेल्दी बनवण्यासाठी. आणि इथे मी लसूण, आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याचा ठेचा तयार करून घेतलेला होता, हा मी घालते आहे. कारण सारणमध्ये मी लाल मिरचीचा वापर नाही करणार आहे, त्याऐवजी मी हिरव्या मिरचीचाच वापर केलेला होता. तुम्हाला जर लाल मिरची पावडर घालायची असेल ना तर तुम्ही हिरवी मिरची इथे स्किप करू शकता. हळद घालायची, थोडा गरम मसाला, कसुरी मेथी घालायची. अगदी मंद आचेवर सर्व मसाले परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला धनेपूड घालायचं आहे. तर जवळपास मी 1 ते 1.5 चमचा इथे धनेपूड घालते आहे. बाकी कुठलेही मसाले यामध्ये घालण्याची गरज नाही. आता ही छान पिळून घेतलेली पत्ताकोबी यामध्ये घालायची आहे आणि मस्त मंद आचेवर परतून घ्यायची आहे, जोवर यातलं संपूर्ण पाणी निघून जात नाही आणि पत्ताकोबी कोरडी होत नाही. ही स्टेप करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पत्ताकोबीमध्ये पाणी भरपूर असतं. काही वेळ तुम्ही बाजूला ठेवाल ना तर काही वेळानंतर परत पत्ताकोबीला पाणी सुटायला लागतं. त्यामुळे कधीही पराठे बनवण्यासाठी पत्ताकोबी शिजवूनच वापरावी. बरेच जण कच्ची वापरतात, पण तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने असे पत्ताकोबीचे पराठे बनवून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडतील. यामध्ये मी 1 बटाटा उकडून आणि किसून घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं, चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपण बाइंडिंग देण्यासाठी बटाटा घातलेला आहे, त्यामुळे सारणला चवही फार छान येते. थोडा चाट मसाला घालायचा आणि मिसळून घ्यायचं. इथे आमचूर पावडर वापरायचं नाही, चाट मसाला घातल्यामुळे सारणला चव छान येते. किंवा तुम्ही सर्वात शेवटी लिंबाचा रस घालू शकता, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की चाट मसाला घाला, त्यामुळे टेस्ट अगदी धाब्यावरच्या पराठ्यासारखीच येते. आता हे सारण पूर्णपणे गार करण्यासाठी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. सारण पूर्णपणे गार झाल्याशिवाय पराठ्यांसाठी वापरायचं नाही, नाहीतर पराठे जे आहे ना ते फुटतात. असं मी पसरवून घेते आहे. फॅनखाली पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर याचे बॉल्स बनवायचे आहे. इथे मी मध्यम आकाराचे पराठे बनवते आहे, पण सारण मी भरपूर भरणार आहे, त्यामुळे बॉल्स मी थोड्या मोठ्या आकाराचेच बनवते आहे. हा पराठा भरपूर सारण भरून बनवलेला छान लागतो. आजचे हे पराठे खरंच सांगते ना, तुम्ही एकदा जर का चाखाल ना तर बाकी पराठ्यांची चव तुम्ही विसरून जाल. हेच पराठे रोज बनवत जाल. खूप चविष्टही लागतात. विशेष म्हणजे खूप हेल्दी आहे.
त्यामुळे तुम्ही एकदा तरी हे पराठे नक्की माझ्या पद्धतीने बनवून बघा. हे मी तुम्हाला आग्रहाने वारंवार सांगते आहे, पण नक्की करून बघा, खूप छान लागतात चवीला. आता बघा, हे 3 बॉल्स आपण इथे बनवून घेतलेले आहे. इकडे जी आपण कणिक मळून ठेवलेली होती ती सुद्धा छान सेट झालेली आहे. हाताला थोडं तेल लावायचं आणि परत एकदा मळून घ्यायचे. आता याचे सुद्धा छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. कसं आहे ना, पराठ्याचं सारण तुम्ही कितीही चविष्ट बनवलं असेल, पण आवरण जर खूप जास्त वातळ आणि जाड असेल ना, तर पराठे खायला अजिबात छान लागत नाही. आजचे हे पराठे जे आहे ना, याचं आवरणसुद्धा अगदी पातळ, लुसलुशीत आणि ट्रान्सपरंट बनतं. आणि आतमधलं सारण मी तुम्हाला सांगून कळणार नाही, तुम्ही एकदा चाखून बघा, नंतर तुम्हीच ठरवा की हे सारण किती चविष्ट लागतं. धाब्यावर मिळणाऱ्या पराठ्यापेक्षाही जास्त चविष्ट हे पराठे बनतात. आलू पराठा जो धाब्यावर मिळतो ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट हा पराठा लागतो आणि हेल्दीसुद्धा असणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीने हे पराठे ट्राय करून बघा. आता पारी बनवण्यासाठी इथे जी आपण कणिक मळून घेतलेली होती त्यातला एक बॉल घेतलेला आहे. कोरडं गव्हाचं पीठ थोडं जास्त घालायचं, कारण कणिक आपण सैलसर मळून घेतलेली होती, त्यामुळे हाताला चिकटू शकते, लाटण्याला चिकटू शकते, म्हणून आपल्याला कोरडं गव्हाचं पीठ जास्त घालायचं आहे. आतमध्ये आपल्याला सारणचा बॉल ठेवायचा आहे आणि जसं आपण पुरणपोळीसाठी आतमध्ये सारण भरून तयार करतो ना, तशाच पद्धतीने तयार करायचं. आणि ज्या क्रॅक्स तुम्हाला दिसत आहेत ना, त्या अशा पद्धतीने बंद करून घ्यायच्या, म्हणजे जेव्हा आपण पराठा लाटतो किंवा शेकतो ना, तेव्हा हा फाटत नाही, छान टम्म असा फुगतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पराठा बंद करायचा आहे. आता सारण जे आहे ते काठोकाठ पसरावं यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीने चापट करून घ्यायचं, म्हणजे सारण जे आहे ना, ते फक्त मध्यभागी न राहता काठोकाठ पसरल्या जातं. पराठ्याचं आवरण मी अगदी पातळ बनवलेलं आहे, त्यामुळे पराठा लाटल्यानंतर तुम्हाला आतमधलं सारणसुद्धा वर दिसायला लागेल. त्यामुळे असं समजू नका की हा पराठा फाटलेला आहे. हा पराठा अजिबात फाटलेला नाही, फक्त आवरण अगदी पातळ आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे आतलं सारण तुम्हाला बाहेर दिसते आहे. अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने पराठा लाटायचा, जोऱ्याजोऱ्यात लाटायचा नाही आणि काठाकाठाने जास्त लाटायचा, मध्यभागी जास्त लाटायचा नाही. पराठ्याचे काठ जेवढे पातळ असतील ना, तेवढा पराठा खायला छान लागतो. तर बघा, अशा पद्धतीने मी हलक्या हाताने हा पराठा गोलाकार लाटून घेतलेला आहे. तुम्हाला त्रिकोणी आकारामध्ये किंवा चौकोनी लाटायचं असेल ना, तर तसं सुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता. आता जे कोरडं पीठ आहे ना, ते असं झटकून घ्यायचं आणि पराठा आता तव्यावर घालायचा आहे. बघा, दोन्ही बाजूंनी छान शेकून घ्यायचा आणि आता तेल लावायचं आहे. वरील बाजूनी परत तेल लावायचं, दोन्ही बाजूंनी तेल लावून पराठा शेकून घ्यायचा. बघा कसा मस्त टम्म फुगलेला आहे, गुबगुबीत असा हा पराठा तयार झालेला आहे. पराठा जर छान टम्म असा फुगला ना, तर काय होतं, पराठा छान लुसलुशीत असा बनतो. बघा, धाब्यावर मिळतो ना, त्यापेक्षाही जास्त चविष्ट हा पराठा इथे तयार झालेला आहे. आजपर्यंत मी चाखलेल्या सर्व पराठ्यामध्ये हा सर्वात स्वादिष्ट पराठा आहे. एकतर या पराठ्याच्या आतमध्ये जे सारण मी भरलेलं आहे ना, हे एवढं स्वादिष्ट आहे की असं वाटतं पराठा संपूच नाही, खातच राहावं. आणि वरचं आवरण मी तुम्हाला काय सांगू, एवढं लुसलुशीत बनतं की जिभेवर ठेवताच पराठा अलगद विरघळून जातो. आणि खरंच सांगते, एक पराठा खाऊन तुमचं अजिबात मन भरणार नाही. बघा, मी पराठा तुम्हाला तोडून दाखवते आहे. तुम्हाला तोडण्यावरून लक्षात आलंच असेल, अगदी हलक्या हाताने जरी तोडला ना, तरी सहज हा तुटून येतो आहे. एवढी याची पारी मऊ लुसलुशीत झालेली आहे. विशेष म्हणजे आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही. आणि सारण बघा किती काठोकाठ भरलेलं आहे. या पराठ्याबरोबर चटणीची अजिबात गरज भासत नाही, कारण हा पराठा स्वतःच एवढा चविष्ट आहे ना, की फक्त लोणचं जरी असलं ना तरीसुद्धा भागतं. बघा, किती लुसलुशीत आणि पातळ आवरणाचा हा पराठा तयार झालेला आहे. अलगद जरी तोडला ना तरी तोडला जातो आहे. पराठ्याची ही रेसिपी तुम्ही एकदा माझ्या आग्रहाखातर नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.